किसका है ये तुमको इंतजार में हूँ ना, देख लो इधर तो एक बार मैं हूँ ना। किसका है ये तुमको इंतजार में हूँ ना, देख लो इधर तो एक बार मैं हूँ ना। खामोश क्यों हो, जो भी कहना है कहो। तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनला इथून ओपन करून घ्यायचं आहे। अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन केल्याच्यानंतर केस तुम्हाला इथं प्लस आयकॉन दिसत असणार, प्लसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, पेन्सिलवरच्या आयकॉनवर येऊन जायचं आहे आणि इथं तुम्हाला जे मधातली की आहे त्याला ऑफ करायचं आहे आणि काही सेटिंग तुम्हाला करून घ्यायची। त्यानंतर काही तुम्हाला क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, इथून काही तुम्हाला एक सॉन्ग इथं ॲड करून घ्यायचं। तर काही सिम्पली इथून एक सॉन्ग आपलं ॲड करून घेतलं, सॉन्गला ॲड केल्यानंतर काही तुम्हाला इथं परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये चालला जायचं आणि काही इथून तुम्हाला एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचं। तर काही मी ते इमेज सिलेक्ट करून घेतल्यानंतर काही तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल द स्क्रीन इमेजला करून घ्यायचं। त्यानंतर काही तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्मेशन जायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन याची साईज तुम्हाला अशी मोठी करून घ्यायची थोडीशी, याला पूर्ण असं सेंटरमध्ये काही तुम्हाला असं पूर्ण सेट करून घ्यायचं आहे। ओके, त्यानंतर काही तुम्हाला सॉन्गला तुमच्या ऐकायचं आहे, तुमचं फर्स्ट लिरिक कुठपर्यंत आहे। ओके, तर आपलं फर्स्ट लिरिक इथपर्यंत आहे। आपण आपल्या फोटोला इथपर्यंत एक्सपांड करून घेऊया। त्यानंतर काही तुम्हाला परत प्लसवरती जाऊन इमेज व्हिडिओमध्ये जाऊन काही आणखी इमेज तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे। तर काही जशी इमेजला सिलेक्ट करायचं तुम्हाला 3 डॉटवरती जाऊन याला पण फिल द स्क्रीन करून घ्यायचे, मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये तुम्हाला येऊन जायचे आणि तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याची पण साईज तुम्हाला अशी मोठी करून घ्यायची आणि काही ज्याला पण तुम्हाला असं पूर्ण मिडलमध्ये सेट करून घ्यायचं। ओके, तर की ज्याला पण आपण असं मिडलमध्ये पूर्ण सेट करून घेतले। त्यानंतर काही तुम्हाला जे आहे पूर्ण सॉन्गला तुमच्या ऐकायचं। ओके, तर इथपर्यंत आपलं लिरिक आहे। त्यानंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करून याला इथून एक्सपांड करून घ्यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला फर्स्ट फोटोवरती घ्यायचं, इथं क्लिक करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जायचं आहे, थोडंसं समोर यायचं आहे तुम्हाला आणि इथं तुम्हाला एक प्लसचा आयकन द्यायचा आहे, थोडंसं समोर आणखी तुम्हाला प्लस की ॲड करायची। त्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला येऊन जायचं आहे, पूर्ण लास्टला आल्यानंतर थोडंसं समोर येऊन तुम्हाला एकदम परत एक प्लस की ॲड करायची। त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचे, फर्स्ट कीवरती जाऊन तुम्हाला तुमच्या फोटोला काही अशा प्रकारे स्लाईड करून घ्यायचं आहे की पूर्ण त्या रेड लाईनमधून। त्यानंतर काही या लास्टवरच्या कीवर येऊन याला पण काही तुम्हाला असं पूर्ण लेफ्ट साईड काही याला स्लाईड करून घ्यायचं। ओके, त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं, या 2 कीच्या मदत काही तुम्हाला यायचं आहे। त्यानंतर काही तुम्हाला इथं ऑप्शन दिसत असणार कीचं, त्यावरती तुम्हाला चाललं जायचं आहे। त्यानंतर काही तुम्हाला इथं डिसेबल ओव्हरशूट करून घ्यायचं। ओके, डिसेबल ओव्हरशूट करायच्यानंतर काही ओके, तर काही त्याला आपण परत 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथं अनेबल ओव्हरशूट तुम्हाला करून घ्यायचं आहे। ओके, त्यानंतर काही तुम्हाला इथं सेकंड ऑप्शन दिसत असणार राईट साईडला, त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि काही ओके तुम्हाला दिसत असणार काही। त्यानंतर काही तुम्हाला हे जे 2 डॉट दिसत आहे की तुम्हाला फर्स्ट डॉट आहे की तुम्हाला याला अशा प्रकारे इथं ठेवून घ्यायचं आहे। ओके, तर काही तुम्हाला याच्या प्रकारे याला सेट करायचं आहे आणि काही सेकंड आहे की याला अशा प्रकारे सेट करायचं। ओके, तर काही बघू शकता। त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला येऊन जायचं, इथे येऊन जायचं की त्यानंतर काही तुम्हाला परत याला काही अशा प्रकारे लास्टला सेट करून घ्यायचं आहे आणि काही ओके, आणि काही हा सेकंड डॉट आहे की ज्याला पण तशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं। ओके, तर तुम्ही बघू शकता आपलं इथं काम झालेलं आहे। त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं, इथं याच्यावरती काही तुम्हाला क्लिक करायचं आहे। ओके, व्हिडिओचं थोडंसं काही तुम्हाला लास्टला येऊन जायचं, इथं काही तुम्हाला एक प्लस की ॲड करायची। ओके, इथे आपण प्लस की ॲड करून घेऊया, थोडंसं स्टार्टला येऊन घ्यायचं, या प्लस कीला आधी आपण पूर्ण लास्टपर्यंत घेऊन घेऊया आणि इथे येऊन तुम्हाला एक प्लस की ॲड करायची। त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचे, व्हिडिओवरती काही तुम्हाला इथं क्लिक करायचे। ओके, याला पण आपण असं लास्टपर्यंत घेऊन घेऊया। त्यानंतर काही तुम्हाला आपल्या फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं, इथून तुम्हाला मोशन ब्लर इफेक्ट घेऊन घ्यायचं आहे। मोशन ब्लर इफेक्ट घेतल्यानंतर काही तुम्हाला काहीच नाही करायचं, आपला इफेक्ट जो आहे ऑटोमॅटिक तुम्हाला इथं लागून जाणार। त्यानंतर काही तुम्हाला सेकंड फोटो आहे की यावरती पण तुम्हाला सेम सेटिंग करायची, तर काही ते पण सेटिंग तुम्ही बघून घ्या। तुम्हाला काही फोटोवरती क्लिक करायचं तुमच्या। ओके, सिम्पली त्यानंतर काही तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जायचं आहे, व्हिडिओचं थोडंसं स्टार्टला येऊन घ्यायचं, तुम्हाला इथं प्लस की ॲड करायची आहे, थोडंसं स्टार्टला आणखी जाऊन समोर जाऊन काही आणखी प्लस की तुम्हाला ॲड करायची, लास्टला जाऊन काही तुम्हाला आणखी इथं प्लस की ॲड करायची। ओके, त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओ स्टार्टला येऊन जायचं, स्टार्टला याच्यानंतर काही तुम्हाला जे फर्स्ट प्लस की त्यावरती चाललं जायचं आणि काही तुमच्या फोटोला काही तुम्हाला असं राईट साईडने स्लाईड करून घ्यायचं। ओके, त्या रेड लाईनमध्ये स्लाईड करून घेतल्यानंतर काही तुम्हाला परत पुन्हा लास्ट कीवरती येऊन जायचं। ओके, तर काही आपण लास्ट कीवरती इथून आलेलं आहे। त्यानंतर काही तुम्हाला लास्टमध्ये आल्याच्यानंतर याला काही तुम्हाला असं लेफ्ट साईडने स्लाईड करून घ्यायचं। ओके, रेड लाईनमधून। ओके, तर की तिथं आपली सेटिंग झालेली आहे। त्यानंतर काही तुम्हाला परत इथं स्टार्टला येऊन जायचं, 2 कीच्या मदत येऊन काही तुम्हाला परत ते सेटिंग करायची सेम दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनमध्ये जाऊन याला पण तुम्हाला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं दोन्ही डॉट्सला। ओके, तर काही याला आपण असं सेट करून घेतले। त्यानंतर काही तुम्हाला इथं यायचं आहे, इथं काही तुम्हाला तशाच प्रकारे सेटिंग करून घ्यायची। ओके, पण काही याला अपोजिट करायचं तुम्हाला, तर काही याला पण आपण अशा प्रकारे सेट करून घेऊया। ओके,
सेट करून घेतल्यानंतर काही तुम्हाला इथं याच्यावरती क्लिक करायचं की मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये तुम्हाला चाललं जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक प्लस की ॲड करायची. ओके, त्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टला येऊन जायचं आहे. याच्यावरती क्लिक करायचं आहे की तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये चाललं जायचं आहे आणि तिथून तुम्हाला मोशन ब्लर इफेक्ट घेऊन घ्यायचं. ओके, त्यानंतर काही तुम्ही बघू शकता इथं आपले दोन्ही फोटोज एडिट झालेत. ओके, तर तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पण फोटो गाईज परफेक्टली लोड होत आहेत. त्यानंतर काही तुम्हाला जे बाकीचे फोटोज आहेत गाईज ते पण मी आपल्या सॉन्गवरती ॲड करून घेतो. तर काही मी लवकर सर्व फोटो इथं ॲड करून घेतो. ओके, तर काही तुम्ही बघू शकता मी इथं सर्व फोटोज आपले ॲड करून घेतले. लोगो वगैरे पण चॅनलचा मी लावून घेतला आहे. तुम्ही पण तुमच्या चॅनलचा लोगो वगैरे लावून घ्या. ओके, तर काही मी सर्व इथं पूर्ण सेट करून घेतल्यानंतर काही तुम्हाला व्हिडिओ मी स्टार्ट करून दाखवतो. ओके, सो गाईस मी पूर्ण व्हिडिओ बघून घेतल्यानंतर की तुम्हाला एअरवरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्ट इथून करून घ्यायचं. ओके, तर गाईस आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. किसका है ये तुमको इंतजार में हूं ना, देख लो इधर तो एक बार मैं हूं ना. किसका है ये तुमको इंतजार में हूं ना, देख लो इधर तो